नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ग्रॅव्हिटेशन या चॅप्टरमध्ये एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे काय ते समजावून घेऊ. तर एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे काय, चला समजावून घेऊ. आधी डेफिनेशन आपण बघू. द मिनिमम व्हेलॉसिटी विथ विच ए बॉडी शुड बी थ्रोन व्हर्टिकली अपवर्ड्स फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ सो दॅट इट एस्केप्स द अर्थ्स ग्रॅव्हिटेशनल फील्ड इज कॉल्ड द एस्केप व्हेलॉसिटी ऑफ द बॉडी. याचा अर्थ काय? सपोज an object is kept on the surface of earth. Initially, when that object is at rest, its kinetic energy is zero. When we throw that ball in vertically upward direction, that ball means that object in vertically upward direction, then we give kinetic energy to that object. When it moves against gravitational force, then work is done. Therefore, its kinetic energy decreases, its velocity decreases, and at a certain point, its velocity becomes zero. Then it returns back and falls on the ground. म्हणजे समजा आपण एखादा बॉल किंवा एखादी वस्तू अशी वर हवेमध्ये फेकली तर वर जाते आणि जेव्हा त्याची कायनेटिक एनर्जी संपते तेव्हा ती परत खाली येते. आपण आता परत फेकताना थोड्या जास्त स्पीडने फेकली, जास्त कायनेटिक एनर्जी दिली तर ती थोडी जास्त वर जाते, पण परत कायनेटिक एनर्जी संपल्यानंतर ती खाली येते. अजून आपण जास्त स्पीडने फेकली तर अजून जास्त वर जाणार, परंतु परत खाली येऊन पडणार ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं. अजून आपण स्पीड वाढवला, जेवढा स्पीड आपण वर फेकण्याचा वाढवू तेवढी ती जास्त वर जाते, परंतु कायनेटिक एनर्जी संपली की ती परत ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं खाली येते. अशा पद्धतीने जेवढं जास्त स्पीडने आपण फेकणार तेवढी जास्त ती वर जाते आणि शेवटी खाली येते. परंतु एक वेळ अशी येते आपण एवढा स्पीड देतो की ती कायनेटिक एनर्जी झिरो होतच नाही आणि मग ती बॉडी एकदा ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर जाते तेव्हा ती परत रिटर्न येत नाही. तर ती जी व्हेलॉसिटी असते, ज्या व्हेलॉसिटीने फेकल्यानंतर ती बॉडी ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर निघून जाते आणि परत पृथ्वीवरती येऊन पडत नाही, ती व्हेलॉसिटी म्हणजे एस्केप व्हेलॉसिटी. अर्थ सरफेससाठी ही एस्केप व्हेलॉसिटी ठरलेली आहे आणि ती असते 11.2 किलोमीटर पर सेकंड. मग कोणतीही वस्तू असू द्या, कितीही मास त्या वस्तूचा असू द्या, तुम्ही 11.2 किलोमीटरच्या स्पीडने फेकता तेव्हा ती वस्तू ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर जाते आणि परत रिटर्न येत नाही. एक उदाहरण कन्सिडर करा की समजा तुम्ही एक वस्तू ही 11 किलोमीटर पर सेकंडच्या स्पीडने फेकली तर ती वर जाणार, परंतु परत ती त्या बॉडीची कायनेटिक एनर्जी संपली की ती पुन्हा ग्राउंड सरफेसवरती रिटर्न होणार. रिटर्न्स तुम्ही 11.1च्या स्पीडने फेकली तरी वर जाणार, परत ती खाली येणार कारण कायनेटिक एनर्जी झिरो होईल तेव्हा ती परत खाली येईल. 11.2च्या स्पीडने फेकली तर मात्र ती बॉडी परत अर्थवरती येत नाही. आता 11.2 पेक्षा जास्त स्पीडने फेकल्यानंतर काय होणार, समजा 11.3, तरीसुद्धा त्याला आपण एवढी कायनेटिक एनर्जी देतो की ती बॉडी एस्केप होते, परत अर्थवरती येत नाही. 11.4ने फेकल्यानंतर सुद्धा तेच घडतं, 11.5ला सुद्धा तेच घडतं, 11.6ला सुद्धा तेच घडतं. म्हणजे याचा अर्थ 11.2च्या स्पीडने किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्पीडने फेकल्यानंतर ती वस्तू पुन्हा अर्थवरती परत येत नाही. म्हणजे या सगळ्या एस्केप व्हेलॉसिटी झाल्या का? मग तर डेफिनेशनमध्ये काय म्हटलंय, द मिनिमम व्हेलॉसिटी विथ विच अ बॉडी शुड बी थ्रोन व्हर्टिकली अपवर्ड फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ सो दॅट इट एस्केप द अर्थ्स ग्रॅव्हिटेशनल फील्ड इज कॉल्ड एज एस्केप व्हेलॉसिटी. म्हणजे ह्या सगळ्या व्हेलॉसिटी आहेत, बरोबर आहे, 11.2च्या वरच्या, पण त्यातली जी कमी असेल त्याला म्हणतात एस्केप व्हेलॉसिटी. म्हणजे 11.2, 11.3, 11.4, 11.5, 11.6 आणि अजून याच्यापेक्षा जास्त व्हेलॉसिटी असेल तर बॉडी एस्केप होते. पण या सगळ्यामध्ये जी कमी आहे किमान व्हेलॉसिटी त्याला म्हणतात एस्केप व्हेलॉसिटी. त्यामुळे 11.2 किलोमीटर पर सेकंड ही एस्केप व्हेलॉसिटी आहे. परंतु ही एस्केप व्हेलॉसिटी 11.2 किलोमीटर पर सेकंड कशी आली, तर ती एका फॉर्म्युलावरून आली. आणि तो फॉर्म्युला कसा आला त्याचं डेरिव्हेशन आता आपल्याला बघायचं आहे. समजा एक बॉडी आपण
अर्थ सरफेसवर ठेवली आणि त्या बॉडीचं मास स्मॉल एम आहे आणि हे अर्थ आहे ज्याचं मास कॅपिटल एम आणि ही रेडियस आहे. आता जेव्हा आपण ही बॉडी एस्केप व्हेलॉसिटीनं फेकतो तेव्हा आपण त्या बॉडीला कायनेटिक एनर्जी देतो आणि कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला असतो हाफ एम व्ही स्क्वेअर. आपण व्हेलॉसिटी एस्केप व्हेलॉसिटी देतो म्हणून व्ही ई स्क्वेअर. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरफेसवर असताना त्या सिस्टमची त्या बॉडीची पोटेन्शियल एनर्जी असते आणि ती निगेटिव्हमध्ये असते आणि त्या पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला असतो मायनस जी कॅपिटल एम स्मॉल एम अपॉन आर. Capital M is mass of earth, small m is mass of that body and r is radius of that earth. So total energy of that body on the surface of earth is sum of kinetic energy and potential energy. टोटल एनर्जी म्हणजे ह्या दोन्ही एनर्जीची बेरीज असते. आता ह्या दोन व्हॅल्यूज आपण या ठिकाणी ठेवल्या तर टोटल एनर्जी ऑन द सरफेस विल बी हाफ एम व्ही ई स्क्वेअर मायनस जी कॅपिटल एम स्मॉल एम अपॉन आर. सपोज दिस इज इक्वेशन नंबर 1. This is total energy on surface because velocity on surface is VE. It will go on decreasing as the body moves in upward direction. As the height increases, this velocity will change. Therefore, this kinetic energy will change. This potential energy will also change because this distance r will change. म्हणजे रेडियस नाही बदलणार पण ती हाईट वाढत जाईल तेव्हा ते त्याच्यामध्ये ॲड होत जाईल. परंतु सरफेसवर ही टोटल एनर्जी आहे. नाउ व्हॉट हॅपन्स ॲट इन्फिनिटी व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट बिकम 0. वर जाताना ही व्हेलॉसिटी कमी होत जाते आणि एक वेळ अशी येते की ती व्हेलॉसिटी 0 होऊन जाते. ते इन्फिनिटीला घडतं. तिथून ती वस्तू परत येऊ शकत नाही कारण इन्फिनिटीला ह्या अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्या बॉडीवरती काम करत नाही. त्यामुळे ती अर्थ त्याला ओढू शकत नाही. त्यामुळे ती तिथंच राहते इन्फिनिटीला. आणि ॲट द सेम टाईम वी नो ॲट इन्फिनिटी पोटेन्शियल एनर्जी इज ऑल्सो 0. कायनेटिक एनर्जी 0 होईल कारण व्ही ई 0 होईल. कायनेटिक एनर्जीचा हा फॉर्म्युला आहे. इन्फिनिटीला व्ही ई 0 होतं म्हणून कायनेटिक एनर्जी 0. आणि पोटेन्शियल एनर्जी काय होईल तर इथं आरच्या ठिकाणी इन्फिनिटी ठेवावं लागेल. एनिथिंग डिवायडेड बाय इन्फिनिटी इज 0. देअरफॉर पोटेन्शियल एनर्जी इज ऑल्सो 0 ॲट इन्फिनिटी. देअरफॉर टोटल एनर्जी ॲट इन्फिनिटी total energy is sum of kinetic energy plus potential energy that will be also 0. Suppose this is equation 2. That means on the surface of earth total energy of system is given by this equation 1. Total energy at infinity given by this equation 2 which is 0. But according to law of conservation of energy, energy can neither be created nor be destroyed. म्हणजे ही जी टोटल एनर्जी आहे ती बदलत नाही. याचा अर्थ सरफेसवर सुद्धा ह्या दोन्हीची मिळून 0 असली पाहिजे. म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी -1000 असेल तर कायनेटिक एनर्जी +1000. त्यामुळे 1000 - 1000 0. देअरफॉर इक्वेट दिस 2 इक्वेशन्स. देअर राईट हँड साईड्स वी गेट. यांचे राईट हँड साईड्स इक्वेट करा आपल्याला मिळतं हे. कारण जर इन्फिनिटीला 0 आहे तर सरफेसवर सुद्धा टोटल एनर्जी 0. त्यामुळे ह्या दोघांची ही जे आहे इक्वेशन 1 मध्ये ही टोटल एनर्जी सरफेसवरची 0. त्यामुळे हे इक्वेशन आपल्याला मिळालं. किंवा इक्वेशन 1च्या लेफ्ट हँड साईड्स इक्वल आहेत लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जीनुसार. म्हणून त्यांच्या राईट हँड साईड सुद्धा इक्वल आहेत. त्या इक्वेट आपण केल्या. आता याच्यामध्ये हा निगेटिव्ह टर्म राईटला ट्रान्सफर करा. ही स्टेप आपल्याला मिळते. त्यामध्ये स्मॉल एम तुम्ही कॅन्सल करू शकता. तर ही स्टेप आपल्याला मिळेल. 2 तिकडं जाईल. दोन्ही बाजूचा स्क्वेअर रूट घ्या. वी गेट दिस फॉर्म्युला फॉर एस्केप व्हेलॉसिटी. नाउ ऑल अदर क्वांटिटीज आर कॉन्स्टंट. आता हा जो एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्याला मिळाला त्याचं मिनिंग काय आहे ते समजावून घ्या. आणि त्याच्यावरून एस्केप व्हेलॉसिटी जर आपण काढली तर ती व्हॅल्यू किती येईल हे इक्वेशन 3 आपल्याला मिळालेलं आहे. याच्यावरून असा निष्कर्ष निघतो की हे जे एक्सप्रेशन मिळालेलं आहे आपल्याला एस्केप व्हेलॉसिटीचं ऑन द सरफेस ऑफ अर्थ. एस्केप व्हेलॉसिटी डिपेंड्स अपॉन मास ऑफ द प्लॅनेट अँड रेडियस ऑफ प्लॅनेट. म्हणजे जी एस्केप व्हेलॉसिटी असते ती फक्त 2 गोष्टीवर डिपेंड आहे. त्या प्लॅनेटचं मास म्हणजे अर्थ असेल समजा तर अर्थचं मास आणि अर्थची रेडियस. आता इतर प्लॅनेटचं मास वेगळं असणार, रेडियस वेगळी असणार. त्यामुळे एस्केप व्हेलॉसिटी वेगळी असणार त्या प्लॅनेटसाठी.
म्हणजे अर्थसाठी ती 11.2 आहे किलोमीटर पर सेकंड, पण ज्युपिटरसाठी ती वेगळी असेल, ती कदाचित जास्त असेल, कारण मास ज्युपिटरचं जास्त आहे, रेडियस पण वेगळी आहे, ह्या फॅक्टरवर ते डिपेंड आहे. त्या त्या बॉडीच्या मासवर डिपेंड नाही, कारण याच्यामध्ये स्मॉल एम नाही. म्हणजे 11.2 किलोमीटर पर सेकंडच्या स्पीडनी तुम्ही छोटी वस्तू फेकली तरी ती एस्केप होणार, आणि खूप अवजड अशा प्रकारची हजारो किलोची वस्तू फेकली त्याच स्पीडने तरी ती एस्केप होणार, कारण ती त्या बॉडीच्या मासवर डिपेंड नाही, असं हे इक्वेशन सांगतं. एस्केप व्हेलॉसिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ मास ऑफ दॅट प्लॅनेट, अँड एस्केप व्हेलॉसिटी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू radius inversely proportional to square root of radius of that planet. G is a gravitational constant. It is same for all planets, that is universal constant. As the term m is absent in above equation, escape velocity does not depend upon mass of the body. Hence its value is same for all the bodies on the surface of earth. Now we will obtain this expression for escape velocity in terms of density. याच्यामध्ये मास आहे, हा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये त्या प्लॅनेटचं म्हणजे अर्थचं मास आहे. आपल्याला डेन्सिटी आणायची असेल, इफ रो इज डेन्सिटी ऑफ अर्थ अँड व्ही इज व्हॉल्यूम, देन वी नो मास इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. नाउ व्हॉल्यूम ऑफ अर्थ इज 4/3 pi r cube because earth is spherical and formula for volume of sphere is 4/3 pi r cube. Keep this value of m in this equation number 3. We get ही स्टेप आपल्याला मिळते. याच्यामध्ये आर क्यूब अपॉन आर ते राहील आर स्क्वेअर, आणि हे जे 4 into 2 आहे ते 8 होईल, आणि हे 3 डिनॉमिनेटरमध्ये जाईल, आणि त्याच्यावरून हे आर स्क्वेअरचं स्क्वेअर रूट घेतलं तर आपल्याला हा फॉर्म्युला मिळतो एस्केप व्हेलॉसिटीचा इन टर्म्स ऑफ डेन्सिटी. तर याच्यावर तुम्ही बघू शकता की एस्केप व्हेलॉसिटी कोणत्या कोणत्या फॅक्टरवर डिपेंड आहे. तर रेडियसवरती डिपेंड आहे आणि डेन्सिटीवर डिपेंड आहे, बाकीचे फॅक्टर्स कॅन्सल आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की अर्थसाठी एस्केप व्हेलॉसिटी 11.2 आहे, तर ती कशी आली ते आपण या ठिकाणी बघू. एस्केप व्हेलॉसिटीचा हा फॉर्म्युला आहे व्हीई इक्वल टू √2gm/r. यामध्ये सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला माहीत आहे, त्या आपण सगळ्या व्हॅल्यूज ठेवू. ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट इज 6.67 into 10⁻11. Mass of Earth is 6 into 10⁻24 kg. Radius of Earth is 6400 किलोमीटर, 6400 किलोमीटर. पण ते मीटरमध्ये करून घेतलं आणि पॉईंट ॲडजस्ट केला, किती होतं 6.4 into 10⁻6 मीटर. आता हे आपण सिम्प्लिफाय करू स्टेप्स. काय केलं पहिल्यांदा, तर हे 2 into 6.67 into 6 त्याचं मल्टिप्लिकेशन केलं तर ते 80.04 येतं. त्यानंतर बाकीचं सध्या आहे तसंच ठेवलं, हे 10⁻11 10⁻24 आणि डिनॉमिनेटर जसं आहे तसं. त्यानंतर अजून थोडं सिम्प्लिफाय केलं तर फक्त काय केलं, हे 10⁻6 आहे त्यातलं 10 खाली ठेवलं आणि 10⁻5 वर घेतलं, 10⁻−5 होईल. ते -5 आणि -11 -16 प्लस 24 म्हणजे 10⁸ राहील. ते का केलं आपण, तर हा इव्हन नंबर घेतल्यामुळं त्याचं स्क्वेअर रूट बघायला सोपं जातं. 10चा जो पॉवर असतो ना, समजा या ठिकाणी 10⁸, स्क्वेअर रूट घेताना तो जो पॉवर असतं त्याचं हाफ होतं, त्यामुळे आपण तसं केलं. आता त्यानंतर काय केलं, तर हे 6.4 into 10 ते 64 करून घेतलं. 64 हा परफेक्ट स्क्वेअर आहे, त्यामुळे त्याचं स्क्वेअर रूट आपल्याला माहीत आहे ते 8 असतं, त्यामुळे पुढची स्टेप ही मिळते. 64चं स्क्वेअर रूट 8 आणि 10⁸चं 10⁴. आता 10⁴ने मल्टिप्लाय करून घेतलं तर हा पॉईंट 4 घर पुढं जाईल आणि आपल्याला मिळेल 89460/8. 8ने डिवाइड केल्यानंतर हे मिळतं 11180, आणि युनिट असतं मीटर पर सेकंड व्हेलॉसिटीचं. आता याला किलोमीटरमध्ये करायचं असेल तर 1000ने डिवाइड करा, ते मिळतं 11.180 किलोमीटर पर सेकंड. 1000ने डिवाइड केलं म्हणजेच हे ॲप्रॉक्सिमेटली येतं 11.2 किलोमीटर पर सेकंड. तर अर्थ सरफेससाठी ही एस्केप व्हेलॉसिटी असते. या व्हेलॉसिटीनं फेकलेली कोणतीही वस्तू कितीही हलकी किंवा कितीही जड असू द्या, ती ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या बाहेर निघून जाते आणि परत पृथ्वीवरती येत नाही, म्हणून ती झाली एस्केप व्हेलॉसिटी.
तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस्केप व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला डिराईव्ह केला, त्याची डेफिनेशन समजावून घेतली. थँक्यू फॉर वॉचिंग.